केसरकर साहेब हे आदरणीय आमच्या राणे साहेबांना भेटले. राणे साहेबांना भेटले आम्हाला निश्चितपणे आनंद आहे, कारण आमच्या पार्टीच्या नेत्यांना भेटले. पण त्याचबरोबर केसरकर साहेबांनी, राणे साहेबांनी, आम्ही त्यांच्याबरोबर कार्यकर्ते जे काम करत होतो त्यांच्या दहशतवादावर सातत्याने त्यांनी टीका केली होती. मी फारकत का घेतोय, राष्ट्रवादीतनं शिवसेनेत का गेले, तर त्यांनी त्यावेळी दहशतवाद हे कारण पुढे केलेलं होतं. अनेक या गोष्टी बोलता येतील, वेंगुर्ल्यामधलं, सावंतवाडीमधल्या अनेक गोष्टी बोलता येतील. केसरकर यांना निवडणूक जवळ आली की मग भारतीय जनता पक्षाचे नेते या ठिकाणी दिसतात. पण मला एका गोष्टीचा आनंद निश्चितपणे आहे की आमच्या नेत्यांना त्या ठिकाणी भेटले आणि या माध्यमातून सिंधुदुर्गातला दहशतवाद संपला, हे आता या ठिकाणी मला वाटायला सुरुवात झाली ते केसरकर भेटल्यानंतर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.